नमस्ते. डॉक्टर गौरीज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप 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 मनापासून स्वागत. भेंडी, ओकरा, लेडीज फिंगर अशा वेगवेगळ्या नावाने ओळखली जाणारी ही भाजी सर्वांनाच आवडते. पण गृहिणींची एक तक्रार मात्र असते की भेंडीची भाजी बुळबुळीत आणि चिकट होते. तुमचा जर हा प्रॉब्लेम असेल, या व्हिडिओमध्ये मी काही टिप्स दिल्या आहेत. त्या टिप्स वापरून चविष्ट अशी भेंडीची भाजी तुम्ही बनवू शकता. टिप नंबर 1. मार्केटमधून जेव्हा तुम्ही भेंडी आणता तेव्हा ती कोवळी भेंडी बघा. खूप बिया असलेली जून भेंडी आणू नका. कुठल्याही प्रकारची भेंडीची भाजी करण्याच्या आधी भेंडी स्वच्छ धुवून घ्या. टिप नंबर 2. भेंडीमध्ये असलेले चिकट द्रव्य ज्याला म्युसिलेज म्हणतात ते पाण्यामुळे वाढते. म्हणून भेंडी धुतल्यानंतर ती किचन टॉवेलने पूर्णपणे सुकी करून घ्या. तसेच भेंडी चिरताना आपले हात, सुरी आणि कटिंग बोर्ड पूर्णपणे सुके पाहिजेत. आता मी बनवणार आहे साधी सोपी भेंडी फ्राय या सर्व टिप्स वापरून. त्यासाठी घेतली आहे मी 1 चमचा आमचूर पावडर, 1 चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर आणि 1 चमचा धणे पावडर आणि सगळ्यात शेवटी चवीनुसार मीठ. पसरट पॅनमध्ये 2 चमचे तेल तापवत ठेवले आहे. आता तापलेल्या तेलामध्ये चिरलेली भेंडी टाकली. टिप नंबर 3. 1 चमचा आमचूर पावडर घातली. आमचूर पावडरच्या ऐवजी 1 चमचा दही किंवा 1 चमचा लिंबू रस घातला तरी चालेल. 1 चमचा धणे पावडर घातली. एक चमचा हळद घातली. एक चमचा मिरची पूड घातली. टिप नंबर 4. भाजी शिजताना त्यावर झाकण ठेवायचे नाही, कारण झाकण ठेवल्यावर वाफेचे पाणी भाजीत पडते, त्यामुळे भाजी चिकट होते. भाजी 10 मिनिटे गॅसवर शिजवत ठेवा. सगळ्यात शेवटी भेंडे शिजल्यानंतर 1 चमचा मीठ घातले. ही शेवटची टीप. मीठ शेवटी घाला, कारण मिठामुळे ओलसरपणा येतो. या भाजीत मी चण्याचे पीठ वापरलेले नाही, पण भाजीत जर चण्याचे पीठ सुरुवातीलाच घातले तर चिकटपणा येत नाही. कमी तेलातील चिकट बुळबुळीतपणा अजिबात नसलेली भेंडी फ्राय तयार आहे. माझी रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.